श्री मनोज मित्रस. मी एक कविता सादर करते. माझ्या कवितेचं नाव आहे वेड्या शब्दांचा नाद. वेड्या शब्दांचा नाद लागलाय मला या वेड्या शब्दांचा नाद. लागलाय मला या वेड्या शब्दांचा नाद. शब्दांच्या मोहजाळ्यात डोकं माझं झाले बाद. शब्दांच्या मोहजाळ्यात डोकं माझं झाले बाद. नादविडी असली जरी छंद लिखाणाचा जपते. नादविडी असली जरी छंद लिखाणाचा जपते. मनातल्या विचारांना कविता रूपात मांडते. मनातल्या विचारांना कविता रूपात मांडते. शब्दांच्या मोहजाळ्यात रोजच मी अडकते. शब्दांच्या मोहजाळ्यात रोजच मी अडकते. वेडवलेल्या शब्दांनी मी परत त्यातून निसटते. वेडवलेल्या शब्दांनीच मी परत त्यातून निसटते. शब्दवेडाने भरले मन कविता रिकामी करतात. शब्दवेडाने भरलेले मन कविता रिकामी करतात. भावनांचा चाललेला घोळ लिखाणातून सोडवतात. भावनांचा चाललेला घोळ लिखाणातून सोडवतात. म्हणूनच मी वेडी शब्दांची. म्हणूनच मी वेडी शब्दांची साहित्य जगात रमते. म्हणूनच मी वेडी शब्दांची साहित्य जगात रमते. मनातलं व्यक्त करणारी मन मोकळी आनंदी फुलणारी. मनातलं व्यक्त करणारी मन मोकळी आनंदी फुलणारी. श्री मनोज मित्रस. मी एक कविता सादर करते. माझ्या कवितेचं नाव आहे वेड्या शब्दांचा नाद. वेड्या शब्दांचा नाद लागलाय मला या वेड्या शब्दांचा नाद. लागलाय मला या वेड्या शब्दांचा नाद. शब्दांच्या मोहजाळ्यात डोकं माझं झाले बाद. शब्दांच्या मोहजाळ्यात डोकं माझं झाले बाद. नादविडी असली जरी छंद लिखाणाचा जपते. नादविडी असली जरी छंद लिखाणाचा जपते. मनातल्या विचारांना कविता रूपात मांडते. मनातल्या विचारांना कविता रूपात मांडते. शब्दांच्या मोहजाळ्यात रोजच मी अडकते. शब्दांच्या मोहजाळ्यात रोजच मी अडकते. वेडवलेल्या शब्दांनी मी परत त्यातून निसटते. वेडवलेल्या शब्दांनीच मी परत त्यातून निसटते. शब्दवेडाने भरले मन कविता रिकामी करतात. शब्दवेडाने भरलेले मन कविता रिकामी करतात. भावनांचा चाललेला घोळ लिखाणातून सोडवतात. भावनांचा चाललेला घोळ लिखाणातून सोडवतात. म्हणूनच मी वेडी शब्दांची. म्हणूनच मी वेडी शब्दांची साहित्य जगात रमते. म्हणूनच मी वेडी शब्दांची साहित्य जगात रमते. मनातलं व्यक्त करणारी मन मोकळी आनंदी फुलणारी. मनातलं व्यक्त करणारी मन मोकळी आनंदी फुलणारी.